नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आपण आज चाईचा मोहोर याची भाजी बनवणार आहोत। ज्या पाल्याची पण भाजी होते, त्याच्या फळांची पण भाजी होते, तर खूप छान असं आपल्याला मिळालेलं आहे। बघा, हे वेल असते, मस्त हिरवीगार असं वेल आहे। हे सगळं आपल्याला साफ करायचं आहे, वेलीतून काढून घ्यायचं आहे। खूप छान अशी ही भाजी होते। त्याच्यामध्ये जे हे काळे काळे झालेले दाणे आहेत, ते आपल्याला काढून टाकायचे आहेत, त्यामुळे आपल्याला साफ करायला वेळ लागणार आहे। ही भाजी आपण साफ करून घेऊया आणि 2-3 पाण्यात छान धुवून घेऊया। अशा पद्धतीने आपण खेचून ही साफ करायची आहे। ही बघा, आपली छान आता भाजी साफ झालेली आहे, एकदम हिरवीगार अशी मस्त आहे। बघा, आता ही भाजी आपण छान धुवून आणि थोडं 2 मिनटं उकळून घेऊया। आपण भाजी स्वच्छ धुवून आणि गरम पाण्यात उकळायला ठेवली आहे। थोडीशी आपण उकळून घेणार आहे, म्हणजे एक साईडला आपली भाजी उकळत आहे, तोपर्यंत आपण भाजीला फोडणी द्यायची तयारी करूया। 2 मोठे चमचे मी तेल घालते। तेल तापलेलं आहे, 1 चमचा आपण त्याच्यात राय घालतो आहे, 1 छोटा चमचा जिरा। जिरा तडतडला, राय तडतडली की आपण त्याच्यात घालूया 2 मिरच्या। तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तशा 2-3 तुम्ही मिरच्या घालायच्या आहे। लाल मसाला घातला तरी चालतो, हिरव्या भाज्यांना हिरवी मिरची छान वाटतो। त्याच्यात आता आपण लसूण घालूया। मी लसूण चेचून घेतला आहे, 7-8 पाकळ्या मी लसूणच्या घातल्या आहेत। भाजीमध्ये लसूण खूप छान लागतो। मस्त आता हे आपण परतून घ्यायचं आहे। 4-5 पानं आपण कढीपत्त्याचे घालतो आहे। थोडासा हिंग, लसूण परतलेला आहे, त्यात आता कांदा घालतो आपण। 2 कांदे घातले आहेत मी, मीडियम साईजचे 2 कांदे घातले आहेत। या भाजीला कांदा भरपूर लागतो। छान असं परतून घेऊया आपण आता। तुम्हाला खोबरं आवडत असेल तर तुम्ही वरून खोबरं घाला। खूप छान ही भाजी असते, टेस्टी ही रान भाजी आहे। ही वर्षातून एकदाच भेटते, त्यामुळे ही भाजी जरूर खावी। खूप पौष्टिक भाजी असल्यामुळे ही जरूर तुम्हाला कुठे दिसली तर जरूर घेऊन बनवून खा। त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नसतं, फक्त छान असे निवडून साफ करून धुवून घ्यायची आपल्याला। तर आपण बघूया आपली भाजी किती शिजलेली आहे। उकडते भाजी एक साईडला, इकडे आपला कांदाही परतत आहे। ही भाजी फक्त पावसाळ्यात भेटते, पावसाळ्याच्या सुरुवातीला आपल्याला ह्याच्या पाल्याची भाजी खायला मिळते, आणि दसऱ्याच्या थोडं आसपास आपल्याला ह्याच्या मोहरची भाजी खायला मिळते। त्याला मोहराची भाजी म्हणतात। बघा, आपला मोहर पण छान शिजलेला आहे। आता आपण हा काढून घेऊया। कांदा आपला छान परतलेला आहे, याच्यामध्ये आपण थोडंसं हळद घालून घेऊया। ही भाजी चाळणीत काढून गाळून घेतलेली आहे आणि छान पिळून घेतली आहे मी। त्यातलं पाणी पूर्ण काढून घातलं आहे। तर ही कांद्यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया आपण। याच्यामध्ये आता आपण आज चवीनुसार मीठ घालणार आहोत। 1-1.5 चमचा आपण मीठ घालतोय। हिला 2-3 मिनटं आपण छान वाफेवर शिजून देऊया। छान अशी मिक्स करून घेतली आहे भाजी। आता हिला आपण
दोन मिनटं झाकून ठेवूया, मध्ये मध्ये बघायचं आहे खोलून। त्याच्यात थोडंसं आपण लिंबू घालतो आहे। तुमच्याकडे कोकम असेल तर कोकम घाला, चिंच असेल तर चिंच घाला, नाही घातली तरी चालते, पण थोडंसं घातलं तर तुरटपणा त्याचा कमी होतो। अजून यातलं थोडंसं आपण पाणी सुकून देऊया, अजून दोन मिनटं। बघा मस्त छान अशी आपली भाजी झालेली आहे। आता ही आपण काढून घेऊया डिशमध्ये, तसे दाणे दाणे दिसत आहेत एकदम मस्त। बघा ही बघा आपली मोहराची भाजी एकदम मस्त टेस्टी आणि सुंदर तयार झालेली आहे। आपण त्याच्यामध्ये लाल मसाला नाही घातला, हिरवी मिरची घातली, त्याच्यामुळे तिचा हिरवा कलर एकदम तसाच आहे। त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया। ही बघा मस्त, तुम्ही करून बघा, खाऊन बघा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। थँक्यू।